मग तू पासच मग तू घरी येऊन येतात तू कुर्ल्यांचा लिहित असा माझ्यामुळे जगता आता मागे तुझ्यामुळे पेना टोपून ना शर्टा होल पडले हो पहिली एक खोडी होती तुका माहित आहे पेनान माय जे लिव्ही शर्टांवर पांढऱ्या मग जाई नाही ता नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या पुऱ्या भागात मी विनय घाडियावकर आपले सकाळी स्वागत करतो आहे. सकाळचे 8 वाजतात. जस्ट आंघोळ करून बाहेर आलेलो तेवढ्यात फोन वाजायला लागला. बघितला तर साक्षीचा फोन होता आणि सगळ्या कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांची ST सुटली आहे. म्हणजे सुटली म्हणजे चुकली त्यांना ती, आणि आज त्यांची परीक्षा आहे. त्यामुळे त्यांना आता कॉलेजला जाणं पॉसिबल होत नाही आहे. दुसरं काही आता वाहन नाही आहे. परत यानंतरची ST ती लेट आहे, त्यामुळे त्यांना कॉलेजला सोडण्यासाठी म्हणून मी चाललो आहे. आता थांबलेत ते, खाली वाट बघतात माझी. यापूर्वी पण एकदा आपण त्यांना कॉलेजला सोडलेलं, सगळ्यांना डिकीत वगैरे भरून नेलेलं, कारण की खूप मुलं होती. तर आता बघूया किती मुलं आहेत ती आणि काय मजा येते ती. चला. हां, गावी किती थंडी आहे हे पण तुम्हाला दाखवतो. या गाडीवरून तुम्हाला कळत असेल, सगळी गाडी भिजली आहे ही बघा. त्याच्यात कितपत कळत आहे काय कळत नाही हे बघा. चला. बाबल्याक पण बाबलो येणार नव्हतं, ते का पटक्कन घेऊन येलं, काम टाकून येलं या माहित नाही. पोरांची कामं बघा काय काय दिल काढून ठेवलं अकडे पाठी मागे पण काय काय हे बघा. पकड हे हालीचे ह्याचे कसले कैचे ते. आता इलावा आम्ही पोचला होय अर्बन बँकेकडे. आता यांका उचलणार, गाडीत टाकणार नाही, डायरेक्ट म्हणजे वाचणार नाही उतरणार. परीक्षा अभ्यास किती केल्याने त्यांका माहिती. एका म्हणजे तुमका तुम्ही परीक्षेसाठी किती हे असते. परीक्षा महत्वाची हा. कसे परीक्षा ती हा की ना बॅगे हातात घेवा तर बसाक मिळणार. परीक्षा सराव परीक्षा सर सराव परीक्षेसाठी मी एवढं पटापट दिलं. मी माझं काम टाकून येलं एवढं दोघांनी डिकीट बसा डिकीट. आणि तो मयोग जाणता वाट बघतो तो गणू गाडी याची या मारून नाही राहिलो. भारी आता तू पुढे जा. कोण तुम्ही मांडीवर नाही बसत रे, कसं मांडीवर बोलू त्याच्या एक मांडीवर बस हर्षा, आधी मांडीवर बसा मग दोघच जण बसतली झाला. दप्तर बघ किती जोड. हे दप्तर पाठी टाका, दप्तर पाठी टाका. हे सगळे काही सकाळी मॅचिंग कधी नाही, यांची दुसरी मॅच आहे नाना भाऊ. हळदन करांगडे ती मॅच. टर्टर आहेत मेल्यानं तुमच्या पप्पाने आले आमका पेटायला न सांगणाऱ्या माणसानी. धावा त्यांची अभ्यास केलेली आहे मरणाचं रात्रभर. काहीतरी असा विनू वाटता मॅच ना. दाखव हे बघ इकडे मॅच चालू, आजपासून मॅच चालू होणार आहेत. वडापावचं दुकान कोणी घातलं नाही अजून. मग काय रे पेपर कसो लिहतालाच कसलो आधी तो आधी मेन सांगा. मराठी हा पेपर हाताने लिहिताला. हाताने मग पायाने लिहितात की मराठी मग तुम्ही जोर काढणार. इंग्लिशच्या पेपरात तुम्ही काढला. इंग्लिशची स्पेलिंग हेंका विचार रे एखादी स्पेलिंग हेंका येता का. अरे माका तो एक पेजच इला नाही पेपर. म्हणजे पेज घराकडे राहुला आता खरं इलाच नाही, छापाने दिला तो जाण पडलो. मॅडमने उत्तर लिहिलेली गावले, मॅडमचा पेपर दिला मॅडम उत्तर लिहिलेली गावले. बघलं गावात हे असे पास होत. पास नको रे बिचाऱ्यांचा असा नको करू. ह्या नको टाकू मग बिचारो पास. बाकी काय होऊन दे पण पास होऊन दे. घरे उगते का मिळत ना. पास झालो तर त्यांनी पुढचं ह्या केले ना. 12वीत ना म्हणून आमका काळजी. हे परीक्षा कधी आहे मग तुमची. 21 मग तुम्ही मॅचिंग का नाही आज येतलाच ना. तू दौसर मुंबई. मी दौसर मुंबई. आम्ही पूर्ण नाही कॉन्ट्रॅक्ट घेतले. परीक्षा रवान दे. मॅचिंग महत्वाची होत काय रे. मॅचची परीक्षा काय करूची. आज नाही उद्या पास होता मॅचची मेल्या नु खेळाक मिळणार. आधी माका याच समजत नाही. खेळाक नाही आम्ही
तरी बघू कुयेला मारूक तुम्ही नको मग तुमची वेळेला मेन गरज तेव्हा ते हेंका क्रिकेटरांका जोर येतलो बॉल मारूचो नाही तर ते मेल्यावर केला खेळतले हर्षाचा उलटा रे हर्षो याच्यात क्रिकेट वालो हा ओमो नाही एवढं ओमो फक्त असोच तो आउट बॉल राखीव साक्षी काय म्हणता टिकीत ना रात्र अभ्यास जागरण होत नाही तर का मोबाईल मेला त्या झोपत मोबाईल का झोप देत नाही 24 तास मोबाईल हातात अभ्यास नाहीतर का काय रे नाही रे ते पण अकवीत नाही राखणे वशेत ना आपण बाजूक रवतात नाही ढोरांका मध्ये ये का वाढदिवस कधी म्हणून पोचवू काढलं म्हणून आमका काळजी होती तर आता पार्टी हवी आमका 10 वडापाव आमका दोघांका हवी 10 वडापाव आमची दोघांची कामे खात आहोत तेवढे 5 आम्ही ठरवत असता कधी देणार आत्ताच वय कधी देणार गाडी आत्ताच हवेत आमका आता काय गावतले ता आम्ही बघता पैशाचं काम तुझा आम्ही का आता फोन करून सांगला बाबा 10 वडापाव आम्ही येतो तयार ठेव पैसे दे बघ. पैशाचं काम कर रात्री ये घराकडे रात्री कोणा घरात 10 वडापाव नाही ह्यो चाललो आता वडापाव नाही रात्री कसं असतं अरे पण ह्यो चाललो आता दोन ह्यो मॅकडलो मॅचिंग का तर ओम्याचं आज आमच्या बर्थडे हा आणि आता वडापाव देऊक तयार डील झालो 10 वडापावांची लय ना 150 रुपये लागतात ते काय मॅचित थंय खेळताना गुगल पे कर आम्ही घेत आहोत जाताना त्यावर झालं काय रे आम्ही गुगल पे वाले आहो. आमच्याकडे काय नाही असं नाही बाबांका सांगलं की बाबांचं तुझा तू बघ गुगल पे थांबा बर्थडे तुझो आमका गुगल पे नको तुमचं पेपर नाही चुकवला बघ तसं बघू गेलंस तर आम्ही जर आमका हॉटेलमध्ये नेलं तर आम्ही 200 रुपये बिल करता दोघ जण परवडणार मग 150 होणारा 100 रुपयात बघा हो ना कोणतरी सुख वाले याच्यात मोफत सुख वाले माझ्या कंपनीत होते हे जायलंय मला काय बोलतच नाही हे तू आज मॅचिंग का नाही तर तू हे डायरेक्ट तुका माहिती नाही बॉल जर हर्षांचा कोणी चुकवलाय काहीतरी चुकला काय त्या नो बी टाकलाय हर्षांचं दिल्या नाही ऐशाच मेत डायरेक्ट परसो आणि हर्षो 2 जण आहेत ते खेळण्याच्या बाबतीत आपल्यान त्यांच्याकडे दिलेला आहे कॉन्ट्रॅक्ट किती पेपर आहेत अजून रवली परत पेपर 10-12 सराव करतो मन लावून अभ्यास केल्यानंतर या गेल्या टायमात जास्ती बाकीचे मन लावून अभ्यास करणारे नाही कोणता अभ्यास या अभ्यास साक्षीचा अभ्यास मोबाईल साधारण पुढच्याचा बघणार काय आता मोबाईल वाला पुढचा चुकीचा लिहित असला तरी त्या लिहणार चुकीचा त्याचा मग तू पासच मग तो घरी येऊन यायचा तो कुर्ल्यांचा लिहित असा अहो माझ्यामुळे जगता आता मागे तुझ्यामुळे अरे लाक्षिक पेना टोपून ना शर्टा होल पडले हो पहिली एक खोडी होती तुका माहित आहे पेनान माय जे लिव्हिस शर्टांवर पांढऱ्या मग जाई नाही म्हणजे सगळ्यात तुझ्या डोक्यालाच लिहितात हा मग साक्षी तुझ्या डोक्यान काय लिहूच तू पेपर मध्ये मग कोणा पाठच्या त्याच्या पाठच्या विचारतं तुझ्या काय बोलला पेपर घ्यावा आणि बघा काय करत असतो मोबाईल असतो आजच्या आज व्हिडिओ गेलो मोबाईल बाईंनी देतात. लक्ष तरी ठेवले नाही असतात मोबाईल देतात पेपर का घेतात हे पेपर नाही सोडत भांडत असतात आमका सांगा प्रश्न आम्ही 2 जण उत्तर सांगता होईसून मोबाईल का फक्त एक ब्लूटूथ लावा काना हा मग आम्ही लगेच पाठवता बघितलं तरी तर लिहू किंवा वया मग लिहूशील इंग्रजीच्या पेपरात काय करशील परत हा हे भज्यांचं वाशिलो वडापाव मस्त पैकी लावला म्हणजे ते 4च ही होत काढतास की पास मग काय उपयोग नाही नाही तर सांगणार होते सगळे पैसे टिकटीचे आमका द्यावा आता काय डोरा सोडलास
लागले बघलं अरे हे आमचे पाडे येले की हो बघ न मध्येच पुढे सोडता मागणं कोणतो मोठ्या मोठ्यात बघून तर चला मित्रांनो आता इलाव 2 मिनिटं राहू पोचा कॉलेज मधला काहीतरी सांगा तुमचं कोणाकोणाचे आयटम बिटम होते सगळ्यात भारी माणूस सायल्याची बाबा बाजूक रवले सायलो काली मुंडी पातळ दुंडी आहे मग सायल्या कोण अरे. अरे आता हा अरे आता अरे आता माझ्या कॉलेजात नाही तर कधी करणार आम्ही बघ कॉलेजला आहे बघा मुनग्याचा मागच्या व्हिडिओत बघितला नसता तर बघा तो पण व्हिडिओ जाऊन डायरेक्ट गुतू घालू घाल डायरेक्ट ती तरी 4 कोण म्हटलं ही गाडी येत ना कोणते बाबा बघतो हे बघा गाडीत ना कोण इली म्हणतात पोरा सहलीवाली अरे ती बाऊ करतात चला उतरा मग अवघड अरे मेला बसली पोरा शा हे उघड रे हे उघड साक्षी हा बघा डायरेक्ट डिकीत नाही इला बरा गेलाव ना एका डिकीत ना आणला चला रे बाय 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 हे वडापावचा काय कधी येतोय मी संध्याकाळी येतो हॅपी बर्थडे कर एखादी हॅपी बर्थडे ओम्याचा बर्थडे आहे कधी रात्री आहे घराकडे रात्री तो नाही हा. कोण तो काय तू केलं छ्या, तो आता चाललो त्याला मी स्पेशल देतोय स्पेशल कधी रेकॉर्ड मध्ये इलाज काही देणार तुका हय जाऊया नाश्ता करूया आता नको आज या. देतोय तुका. आता कमी, आता हे कॉलेजचेच पोर भिकेक लावणार कशासाठी थँक्यू चला फक्त आधी आहे तर काचे कॉंग्रॅच्युलेशन करतात हो ना गो थंडी लागता की ते बघ तकडे राहुले होते उन्हात कशा रावलास थंडी लागते अरे पाठी गुरुजी होत चल काही अशी वळव अशीच वळव पुढे पुढसून ती वाटा ना ती अशी वळव पाठी अरे तो काय मुच तकडनं गेटात ना ये चल ग बाय बाय त्यांका सोडला आणि आता आम्ही चाललो घराकडे फोन येऊक लागली बाबा चल आता फास्ट चल हा बघा ही मुनग्याची शाळाकडे आतमध्ये आणि या मुनग्याचा वरचा स्कूलचा स्टँड बस स्टँड भगवती हायस्कूल मालवण हातरा तर आमची पोरा इकडे कॉलेज आहे की तशी का बाय करताय बाय बाय ए थांब ते बा आपण बाय गो बाय बाय चला आता आम्ही चाललो आमका तकडनं घराकडनं फोन येऊक लागले आज आता आमका वडापाव घेऊची आहेत पहिले नाही तर आमचा काय करा नाही